नमस्कार मंडळी. मी येईल मुळ्याची भाजी काढू. तर मुळ्याची भाजी पेरलेली हा ती मस्तपैकी आता काढू गेली हा. तिका खत बीत आम्ही काय घालूक ना, नुसत्या पाण्यावर भाजी रुजवून घेतली. आणि हैसून जाता जाताना माका पटकन आठवण येली ती ह्या काजीची. तर तुमका दाखवते मी. या कोकणात ना काजींका नुकती नुकती ना फाका लागतो. ही बघा, ही बघा अशी फाका झाली हो. म्हणजे अशी झाली आहे फाका, ही बघा. आणि माका आठवण किती येयली तर खरी खरी फकाई झाली होत, म्हणजे नुकती बाहेर पडतो. तर गोष्ट एक सांगायची म्हणजे काय, तर ह्या काजीच्या फाकांची गेल्या वर्षी ना मी उसळ केलेलं आहे, व्हिडिओ टाकलेलं आहे. आणि त्याच्यानंतर पाऊस लागता तेव्हा बघा काजी जुने पडलेले असतं, तेव्हा त्याच्या खाली डाळका म्हणजे डाळका रुजण इलेली, त्याची पण मी उसळ केलेलं आहे. म्हणून माका आठवण येईल जाता जाता, म्हटलं ही काच दाखवायची, कारण उद्या फाका लागली ना तर काढून त्याचा काहीतरी करू गवताला मोहलो केलेलं आहे, अशा आठवणी असत व्हिडिओ केलेले. तर मी आता मुळ्याची भाजी काढतोय. तर मुळ्याची भाजी काढून जाता जाता ही हळद असावी बघा. या हळदीची मी या बऱ्याच एका पानं काढलं आणि त्याची मी व्हिडिओ केलेले हळदीची पानं काढून. तर ही हळद ना आता सुकली हा. म्हण असा ती सून महिनो संपलो म्हणजे पौष महिनो संपलो काही हळद खानाची असतात. तर आता ही सुकलेली हळद सून महिनो संपलो ना काही हळद काढतलो. मग तुमका ह्यो हळदीचो पूर्ण व्हिडिओ दाखवतोय. आता मी काढतोय भाजी. तर ही बघा मस्तपैकी अशी भाजी इली हा, सुंदर आणि कवळी असा. आणि ही भाजी मुळ्याची भाजी म्हटली ना तर आरोग्याक एकदम बरी. भाजी सगळेच बरे असतात, पण त्यात करून मुळ्याची भाजी कशी, शुगर असणारे लोक जे असतात ना ते भाजी भाकरी बरोबर चपाती बरोबर ही भाकरी खातात. आणि ही भाजी असताना ती थोडीशी तुरट अशी असतात, त्यामुळे शरीराक एकदम बरी असतात. तर आम्ही ह्या भाजीक ना अजिबात खत घालूक नाही, खत घालूक नाही, कसली पावडर मारूक नाही, किंवा पाण्याच्या ह्याच्यावर नुसती रका मारून ना मी ही भाजी पेरलेलं आहे. तर खताची आणि फवारणीची भाजी असतात ती थोडीशी आरोग्याक आपल्या बरी नसता. तर आपण घरगुती जर काहीतरी केला ना तर त्याच्यावर मुद्दाम खत बीत मारू नये, की त्या तर आरोग्याक बरी नसता म्हणून. तर पावडर मारूक नाही ना म्हणून ह्या भाजीक थोडीशी अशी कीड लागली आहे. तर किडीचा जो पान असा ना आता मी या बाजूक करून टाकतलं आहे, आणि बरी भाजी आहे ना ती मी घेतलं आहे. तर अशी मुळ्याची भाजी. आणि आताशी बाजारात ना मुळ्याची भाजी खूप येतात, मुळ्याची म्हणा, लाल म्हणा, मेथीची म्हणा. तर पालेभाजी आहे ना खावचे असतात. माझे बरेचसे व्हिडिओ पावसाळ्यातल्या भाज्यांपासून झालेले असतात, बरेचशा भाज्या मी केलं. तर आता असे हे ना हिवाळ्यातले भाजी असत, म्हणजे अजून थोडे दिवस ना, म्हणजे बरेचसे दिवस अजून हे पालेभाजी गावतले. नंतर नंतर पाणी कमी झाला ना का मग हे असे पालेभाजी कोण पेरणार नाही, मग हे वाली वांगी असे जे भाजी असतात ते चालू जातात. तरी बघा हैसर या कोपऱ्यावर ना मी एक कोथिंबीर पेरलेलं आहे. म्हणजे या मुळ्याच्या भाजी साईडच्या कोपऱ्यावर कोथिंबीर पेरलेलं आहे. तर ही भाजी रुजा नेली आहे ना ती बघा बारीक बारीक अशी मस्त कोथिंबीर आहे. बघा किती कोथिंबीर राहते, ही बघा ही दिसता ती सगळी कोथिंबीर. तर ह्याच्यातली भाजी ना मी आता काढून घेतली, म्हणजे कोथिंबीर मोकळी जातली. तरी बघा मुळ्याची भाजी मी इतकी मस्त हिरवीगार काढून घेतली. आता स्वच्छ धुतलंय, साफ करतोय. चला तर. तर ही बघा ही भाजी आहे ना ते मी या काढलं आणि तात्पुरती धुवून घेतलंय पंपाच्या पाण्यावर. तर मी आता ही भाजी निवडतलंय व्यवस्थित, आणि निवडून झाल्यावर ना परत स्वच्छ धुवून घेतलंय अगदी 4-5 पाण्यात, आणि नंतर मी तुमका चिरताना दाखवतोय. चला तर. तर ही ना मुळ्याची भाजी कवळी असताना तेव्हा खाऊची असता, कारण
कवळेचो जो रस असता ना तो वेगळा असता आणि ही भाजी जून झाली ना का त्या रसात फरक पडता, म्हणजे खूपच आडूक कडवट लागता. आता ही भाजी काढलंय मी आणि त्याच्यात भाजी मी राखलंय, तर ती भाजी कधीतरी मी काढतलंय आणि मुळ्यासाठी राखतलंय. कारण मुळ्याची ना, नुसत्या मुळ्यांची पांढऱ्या मुळ्याची भाजी मस्त किसून, म्हणजे किसण्यावर किसून किंवा बारीक चिरून ती भाजी सुद्धा सुंदर जाता. त्याच्याशिवाय मुळ्याचा सार जाता, म्हणजे मुळे की ना कापून त्याच्यात बटाटी टोमॅटो घालून मस्त सांबारा जाता त्याचा, असा माझा म्हणणं आहे. तर त्या सांबारा कधीतरी करीन, मुळे झाले काय. तरी भाजी आणा ती मी आता मस्तपैकी स्वच्छ निवडून घेतलं. खराब पानं होती ती बाजूक काढलंय, मुळा बाजूक काढलंय. तर आता ही ना स्वच्छ धुवून घेतलंय. ही बघा. तरी भाजी आणा मी 4-5 मस्तपैकी पाण्यानं धुवून घेतले, कारण माती असता. तर ते आता मी आडाळ्यावर बारीक चिरतोय. बारीक म्हणजे एकदम बारीक चिरता कामा नये, जाडी भरडी भाजी चिरू होय. मग ही त्याच्यातली जी जीवनसत्व असतात ना ती आपणा गावतात, आणि बारीक भाजी चिरली ना काही ती जीवनसत्व नष्ट जातात. तर ही भाजी आहे ना ती एकदम बारीक चिरणं नाही, मी अशी जाडी भरडी चिरतोय, कारण ह्याचा पाणी जाताला. आणि काही जण काय करतात, मुळ्याची भाजी आडल्याने ना काय चिरतात आणि ती मळून घेतात. तर मळून ना तिचा हिरव्यागार पाणी असता, सत्वजा असता, तर सगळा गाळून टाकतात आणि नंतर त्याची भाजी करतात. तर कधीही असा करता कामा नये. आणि खयचीच भाजी करताना जे ते गुणधर्म त्या भाजीत असत ते आपणाक जर गाव होय तर ती भाजीतला मळून पाणी असा कधी काढून टाकू नये, जशाक तशी ती भाजी करूची. तर मी आता ही चिरून घेते भाजी. तर भाजी ही ना मी अशी चिरून घेतलंय. तर आता मी भाजी कशा पद्धतीत करतलंय ती तुमका दाखवतंय. तर हे 2 मोठे कांदे असत, हिरवी मिरची असा आणि खोबरा, मीठ आणि हळद आणि चण्याची डाळ इतक्याच घालतलंय. तर मी कशा पद्धतीत म्हणजे भाजी करतलंय माझ्या पणजेच्या पद्धतीत तुमका दाखवतोय. तर ही भाजी चिरलेली आहे ना त्याच्यातच मी आता हे कांदो आणि मिरचे चिरून घेतलंय, कारण माका भाजी ना फोडणे घालूची नाही असा. तर आपणाक जेव्हा तेलाशिवाय म्हणजे वरसून वाईट तुम्ही चमचोभर तेल घालू शकता, शिजली भाजी काय खोबरा घातल्यानंतर. तर माझी पणजी भाजी कशी करी, तर माझी पणजी काय करी माहीत आहे, मळ्यात गेली काय भाजी काढून घेऊन ये, ती पण घोटी येसून माका ती अजून आठवता. माझी म्हणजे पणजी इतकी वर्षा जाऊन गेली तरी माका ती पणजी आणि पणजेचा रूप माका अजून आठवता. तर पणजी ना माझी मळ्यात गेली का भाजी घोटी येसून काढून घेऊन ये, मस्तपैकी ती धुई चिरी त्याच्यात कांदो मिरची असा टाकी आणि एका भांड्यात भरी आणि चुलीवर ठेवी आणि तेल वरसून घातल्यानंतर आणि खोबरा फक्त घाली आणि ती भाजी जी करी ना ती आमका पेजेवर कधीतरी दे, ती माका आठवता. तर इतकी ती सुंदर भाजी लागा, ती चव माका ह्या भाजीत उतरूची असा. कारण तेला घालून आम्ही पालेभाजी फोडणी घालून खातो ते बरे नसतात शरीरात. म्हणान पूर्वीची माणसं 100 पार करीत, तर माझी जी पणजी होती ना ती 100 पार केलेली होती. आणि गोरी पान बुटकी अशी तिचा रूप अजून माका आठवता, माझी पणजी कशी होती ती. तर त्याप्रमाणे मी भाजी करतले आता. तर कांदो बुतो चिरून घेतोय, मिरची चिरतले, खोबरा फक्त मी अलग ठेवतलंय. तर मी आता भाजी कशा पद्धतीत करतोय ती तुमका सांगलंय, तर आता प्रत्यक्षात दाखवतोय तुमका मी भाजी कशी करतोय ती. तर त्यासाठी चण्याची डाळ घेतलंय मी, म्हणजे वाडा होई जरा भाजी. कारण कवळी भाजी आहे ती थोडीशी जाता शिजान. तर त्यासाठी मी चण्याची डाळ रात्रभर भिजत घातले आणि आता ना ती डाळ मी थोडंसं मीठ टाकून उकडून घेतलंय खेका, तर पटकन भाजी येचून ती उकडान आपणाक भाजी बरी जावं. त्याच्यानंतर ओला खोबरा घेतलं, थोडीशी हळद टाकतलंय, मीठ टाकतलंय, वरसून लागला तरच तेल टाकतलंय. तर मी आता ना कढई मोठी चुलीवर ठेवलंय. तर आता तेल घालूच्या शिवाय ही भाजी मी ह्या कढईत भरतोय. तर माझी पणजी ना अशीच भाजी करी आणि ती इतकी चविष्ट लागा ना भाजी. अरे ह्याच्यात पाणी बिणी अजिबात घालता कामा नये, या भाजीत पाणी सुटताला. तरी बघा ही उकडलेली चण्याची डाळ असा, तरी मस्तपैकी शिजलेली आहे. मग ती एका ह्याच्यात ओततय मी या भाजीत.
तरी बघा ही आता हळद टाकतं या भाजीत मी. हळद टाकल्यानंतर मीठ टाकतंय, म्हणजे चवीप्रमाणे मीठ. मीठ टाकताना पालेभाजीत कधीही कमी टाकू वया. आणि काही जण असतात ना ती साखर किंवा गूळ घालतात, ते तसा मी काही घालूचंही ना. ही भाजी आता मी अंगच्या पाण्याने अशी शिजवून घेतलं. तर माझी पहिली ना अशी भाजी करी. तर थोडं वेळ ना मी झाकण ठेवतंय, कारण पाणी वाज सुटा होया त्या भाजी, कारण मी पाणी घालूक नाही असं आहे. तर जरा वेळ झाकणा ठेवलं आहे. चला तर बघूया झाकण काढून भाजीत पाणी सुटला पाहिजे. वास तर सुंदर इलो भाजी येतो. मुळ्याची भाजी केली ना का वास भारी येतात. हे बघा या पाणी याचा भाजीतलं पाणी सगळं मी ना म्हणजे धुलंय तेव्हा का गाळून म्हणजे अशी नितळत ठेवलेली आहे. आता पाणी गेला आहे, आता भाजीच्या अंगातला पाणी सुटलेला असा. आणि ही जर भाजी आपण मळून टाकली, मळून पाणी त्याच्यातला काढून टाकला, ह्या पाणी आपणा गावना नाही, दुसरा पाणी घालूचा लागता. मग त्या पाण्याचा काही उपयोग नसता. अशी भाजी ह्या पद्धतीत करूची असता. अशी माझी पंजी भाजी करी ती तुमका मी दाखवलंय. आता तेल ना मी वरसून टाकतले, म्हणजे भाजी शिजली आणि खोबरा घातलंय ना का वरसून होय तितक्या माका चिमूटभर तुमका जास्त होया तर असा कच्चा तेल वरसून टाकला ना का भाजी इतकी सुंदर लागता. आणि पूर्वीची माणसं ना अशीच भाजी करून काय फोडणे कधीही पालेभाजी घालीत नाही, ह्या पद्धतीन भाजी करीत. माझ्या पणजीची माका सदैव आठवण येता. पणजी माझ्या डोळ्यावर घोळता, कारण माझी पणजी होतीच तशी. तर ती आठवण म्हणून मी ही आता दुसरी मुळ्याची भाजी केली. मी मागे तेरा केलेले पणजीच्या आठवणीचा. तर तेरा माझी पणजी करी त्या तुमका दाखवलेले आहे, म्हणजे बरोच माझा व्हिडिओ चाललो. तर ही आता करतोय मुळ्याची भाजी. तर ह्या झाकणाना ठेवलेला मी आता काढून घेतोय, कारण 1 मिनिट भरच झाकणा ठेवलंय मी. आणि ह्या पाणी जर सुटला ना तर आता मी या झाकणा काढून आटवून घेतोय. तर अशी आटवून घेतली भाजी ना का पाणी असतं तर पटकन सुकता, म्हणजे खोबरा घालूक गावता. डाळ तर शिजलेली असा. तर ह्या बघा पाणी भुतुतला आटला म्हणजे चरचरता भाजी. आणि पालेभाजी खायची ना जास्त शिजवची नसता, कारण त्याच्यातली जीवनसत्व असतात ना ती नष्ट जातात. तर आता मी ना खोबरं टाकतोय. बरोबर अगदी भाजीच्या अंगातल्या पाण्याने भाजी शिजवून घेतली. तर आता तेल असा ना आता कसं टाकते तर तुमका दाखवते. अगदी बोट चमचो भर तेल मी वरसून शिवरून टाकतले. आणि असाच तेल ना पूर्वीची माणसा भाजी केल्याने का असा टाकीत वरसून कच्चा तेल. कधी सांबाऱ्याक फोडणी घालीत नाही, भाज्यांका फोडणी घालीत नाही. ह्या पद्धतीत असे भाजी करून खाय. आणि कच्चा तेल जर तुम्ही वरसून घातलात भाजीत ना तर त्याचा परिणाम कधी शरीराक वाईट होणार नाही, कारण त्या कच्चा तेल असता. आणि आम्ही जी फोडणी तेला घालतो बघा, ती तेला ना ज्या भांड्यात घालतो त्या भांड्यात ती करापतात, आणि त्याच्यातला जा जीवनसत्व असतं तर नष्ट जाता. म्हणजे ज्या तेलात काय प्रमाण असतं आपल्या शरीराक लागणारा तर त्याच्यात जळता. तर योग्य असतं माहिती ना ती मी तुमका देतो. कारण वाईट मी कोणा कधी काय सांगणे नाही. जा माका माहिती आहे, माका जा माझ्या पणजेन शिकवला ती शिकवण मी तुमका सांगतोय. तर कोणाक जास्त बडबड जर वाटतं असा तर मी कमी बोलान, असा काय नाही माझा. तर ही भाजी आता झाली आहे. तर ही भाजी मी आता उतरून घेतलंय. काय दिसता कलर मस्त हिरवोगार भाजी येतो. चला तरी हवा पेज आणि भाजी खाव. तर मस्तपैकी गरम गरम भाजी घेतोय आणि पेज घेतलंय. माका ना अशी पानावर म्हणजे बशी घेतलंय तरी कसला तरी फणसा बिंसाचा पान, केळीचा पान घेऊन त्याच्यावर भाजी खाऊ खूप आवडता. तर मी आता पेज खातोय. सगळी जण पेज खाऊ यावा.
एक नंबर भाजी द्या. कारण जो ताळमेळ असता बघा भाजयेबरोबर पेज आणि पेजेबरोबर भाजी, ती अगदी सुंदर जमता आणि मस्तपैकी लागता. तर जेका कोणा खावची आहे ना ती भाजी भाकरी किंवा चपातीबरोबर सुद्धा कोणी खाऊ शकता. जे पेज खाणत नाही त्यांका सांगते. तर पेजेबरोबर खाणं त्यांना माहीतच असतं ती. तर मी आज मुळ्याची भाजी केलं, तर ती कशी झाली आहे ती सांगा. काही चुकलं असाल तरही कमेंट करून सांगा. जे जे कमेंट बरे बरे करतात त्याबद्दल धन्यवाद. आणि मुळ्याच्या भाजीची रेसिपी कशी वाटली ती नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि सगळ्या जणांनी मुळ्याची भाजी खाऊया.